Good morning, students. Today we are here with the next point, that is phenotypic suppressors. Now, phenotypic suppressors means what? Reversal of an effect of a primary mutation. एखादं म्युटेशन झालं आहे प्रायमरी, त्याचं रिव्हर्सल थ्रू द ॲक्शन ऑफ अ एन्व्हायरमेंट, म्हणजे एन्व्हायरमेंटच्या मदतीनं पहिल्या म्युटेशनचं रिव्हर्सल करणे, अँड दॅट इज नोन ॲज अ फिनोटायपिक ऑर नॉन जेनेटिक सप्रेशन. Ribosomes allows precise binding of tRNA to a codon in mRNA. रायबोझोम काय करतो तर बाइंडिंग करतो tRNAला, पण कोणाला? बाइंडिंग ऑफ अ tRNA करतो कोणाला तर कोडॉन ऑफ एन mRNAला. म्हणजे रायबोझोम बाइंडिंग कोणाचं करतो? tRNA आणि mRNAचं. मग काय करतो आपण ज्या वेळेला स्ट्रेप्टोमायसिन आपल्या बॅक्टेरियल सेलच्या आजूबाजूला आपण काय करतो? इन्सर्ट करतो. एट अ हाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ स्ट्रेप्टोमायसिन. स्ट्रेप्टोमायसिनचं फंक्शन्स काय? इट ब्लॉक्स द ट्रान्सलेशन. ॲक्शन कसं आहे तर इट ब्लॉक्स द ट्रान्सलेशन बाय प्रिव्हेंटिंग द एन फॉर्मल मिथिओनॉल tRNA ओके टू AUG कोडॉन इन mRNA. ओके, तर स्ट्रेप्टोमायसिन इट डायरेक्टली हॅज ॲक्शन ऑन translation. Okay, it blocks the translation by preventing the tRNA binding to the specific AUG codon in a mRNA. आणि हे जर बाइंड झालेच नाही tRNA आणि mRNA तर पुढचं ट्रान्सलेशनची प्रोसेस होत नाही. मग ॲट सबलिथल कॉन्सन्ट्रेशन स्ट्रेप्टोमायसिन, सबलिथल मीन्स डेथच्या कॉन्सन्ट्रेशन. ओके, लिथल मीन्स टोटली डेथ, सबलिथल मीन्स नियर द डेथ of the microorganism, that does means sublethal. At a sublethal concentration, streptomycin and related aminoglycosides antibiotic bind and alter the ribosomes. Okay, and these altered ribosomes allows misreading by destroying codon anticodon interaction. रायबोझोम मध्येच अल्ट्रेशन झाल्यामुळे काय होणार आहे? त्या कोडॉन आणि अँटीकोडॉनचंच मिसरीडिंग होणार आहे आणि तिथं डिस्ट्रॉय होणार आहेत रायबोझोम. अँड दिस रिझल्ट इन सप्रेशन ऑफ मिससेन्स अँड नॉनसेन्स म्युटेशन. That is phenotypic suppression. Now towards the main point, that is time course of phenotypic expression of mutation. Time course, when a mutation occurs in a genomic cell किंवा एखाद्या बॅक्टेरियल सेलमध्ये किंवा जेव्हा म्युटेशन होतं, इट्स फिनोटायपिक एक्सप्रेशन, दॅट इज लॉस ऑफ कॅरेक्टर इज नॉट इमिडिएट. म्हणजे म्युटेशन झाल्या कुठलाच काय दिसून येत नाही. दॅट a specific mutation and its expression requires time of one or more generation to phenotypic expression. म्हणजे त्या सेलमध्ये इंटरनली म्युटेशन झालं आहे त्याचं एक्सप्रेशन व्हायला इट नीड्स वन ऑर मोर जनरेशन. अँड दिस वन ऑर मोर जनरेशन डिले इन फिनोटायपिक एक्सप्रेशन ऑफ म्युटेशन इज नोन ॲज फिनोटायपिक लॅग. ज्या वेळेला असं म्युटेशन सेलमध्ये होतं आणि त्यावेळेला त्याचं एक्सप्रेशन वन ऑर मोर जनरेशन नंतर डिले होऊन दिसतं आपल्याला एक्सप्रेशन, त्यालाच काय म्हणायचं? फिनोटायपिक लॅग. अँड द डिले इन फिनोटायपिक एक्सप्रेशन ऑफ न्यूली अरायझन म्युटेशन इज कॉल्ड ॲज फिनोटायपिक लॅग हिअर. ओके, मग त्या डिले झाला फिनोटायपिक एक्सप्रेशनमध्ये, त्यालाच काय म्हटलं त्यांनी? फिनोटायपिक लॅग. अँड इन अदर वर्ड्स, फिनोटायपिक लॅग इज द टाईम फॉर द म्युटेशन अंटिल इट्स फिनोटायपिक एक्सप्रेशन. फिनोटायपिक लॅग म्हणजेच काय? टाईम ऑफ अ म्युटेशन अंटिल इट्स एक्सप्रेशन. It occurs whenever there is a less stable gene product such as enzyme or protein. मग हे फिनोटायपिक एक्सप्रेशनमध्ये डिले कधी होतं? ज्या वेळेला लेस स्टेबल काय असतो तिथं प्रोडक्ट असतो सच एज एन्झाईम आणि प्रोटीन, त्याच्यामध्ये जर म्युटेशन झालं तर एक्सप्रेशन कसं होतात? लेट होतात. द म्युटंट सेल शोज फिनोटायपिक लॅग बिकॉज इट रिक्वायर्स टाईम फॉर. मग जे काही म्युटेशन एखाद्या जिनोमिक सेलमध्ये होतं त्याला वेळ का लागतो एक्सप्रेशनसाठी? तर इट रिक्वायर्स अ टाईम फॉर DNA segregation, dilution of active gene product and accumulation of new product. So towards the first one, DNA segregation. So here DNA segregation. Now segregation means what? Separation. Okay. So exponentially, any bacterial cell which are growing exponentially, they contain 2 to 4 DNA molecule per cell. And this 2 to 4 DNA molecule per cell is possible because of initiation of new DNA replication cycle before the completion of the first DNA replication cycle. एखाद्या बॅक्टेरियल सेलमध्ये पहिल्यांदा DNA रेप्लिकेशन सायकल कंप्लीट व्हायच्या आधी पुन्हा दुसरी रेप्लिकेशन सायकल स्टार्ट झाली की त्या बॅक्टेरियल सेलमध्ये काय होतात? 2 to 4 DNA मॉलिक्युल्स येतात. ओके,
अँड ऑल द DNA मॉलिक्युल्स आर डिराइव्ड फ्रॉम द सेम DNA अँड ऑल आर आयडेंटिकल. म्हणजे एकाच ह्याच्यामधून डिराईव्ह केले असतात म्हणून ते सगळे सेम असतात. अँड द सेल इज दस नोन ॲज अ होमोकॅरियोटिक ऑर वाईल्ड टाईप सेल. म्हणजेच काय, होमोकॅरियोटिक ऑर वाईल्ड टाईप मीन्स नॉर्मल सेल. ओके. वेन वन ऑफ द DNA अंडरगोज म्युटेशन, ते काही 2 to 4 DNA मॉलिक्युल्स आहेत एखाद्या बॅक्टेरियल सेलमध्ये, त्यातल्या एका DNA मॉलिक्युलमध्ये जर म्युटेशन झालं, म्युटेशन त्याच्या एखाद्या जीनमध्ये झालं, देन द सेल बिकम्स हेटेरोकॅरियोटिक म्युटंट सेल. ओके. म्हणजे 2 ते 4 DNA आहेत, मॉलिक्युल्स आहेत एका बॅक्टेरियल सेलमध्ये, त्यातल्या एका DNAच्या एका जीनमध्ये फक्त म्युटेशन झालं तर ती सेल कशी होते, हेटेरोकॅरियोटिक म्युटंट सेल होते. बट दिस म्युटेशन is not phenotypically expressed in the cell because other DNA molecule provide the mutant gene product. म्हणजे तो स्पेसिफिक सेल काय दाखवत नाही, डायरेक्टली फिनोटायपिक एक्सप्रेशन दाखवत नाही. का तर एकाच DNA मधल्या एकाच जीनमध्ये फक्त म्युटेशन झालेलं असतं, बाकी सगळे DNA कसे असतात, ॲज इट इज वाईल्ड टाईप आहे. दस फिनोटायपिक एक्सप्रेशन रिक्वायर्स सेग्रिगेशन ऑफ म्युटंट DNA मॉलिक्यूल फ्रॉम द वाईल्ड DNA मॉलिक्यूल. मीन्स वॉट, जर फिनोटायपिक एक्सप्रेशन व्हायचं असेल त्याच्यामध्ये तर त्या स्पेसिफिक म्युटंट झालेल्या DNA मॉलिक्युल्स सेग्रिगेशन झालं पाहिजे. म्हणजे काय झालं पाहिजे, सेपरेशन झालं पाहिजे. कोणापासून, तर नॉर्मल DNA वाईल्ड टाईप DNA पासून. अँड दी फिनोटायपिक एक्सप्रेशन ऑफ म्युटेशन इज डिलेड अंटिल द फॉर्मेशन ऑफ होमिओकॅरियोटिक म्युटंट सेल. म्हणजे कुठंपर्यंत डिले होतं हे म्युटेशन, जोपर्यंत होमिओकॅरियोटिक म्युटंट सेल फॉर्म होत नाही तोपर्यंत. अँड द DNA सेग्रिगेशन अँड सेल डिव्हिजन produce homokaryotic mutant cell, and the formation of homokaryotic mutant cell require time of 1 or more cell generation. जे काही फॉर्म होणार आहे होमोकॅरियोटिक म्युटंट सेल, तो कसा असणार आहे, इट विल रिक्वायर द टाइम ऑफ 1 or more सेल जनरेशन. 1 ते 2 जास्तीत जास्त मोर सेल जनरेशनची गरज असते, म्हणजे रॅप्लिकेशनची सेलच्या. अँड दिस म्युटेशन इज फिनोटायपिकली एक्सप्रेस्ड इन होमिओकॅरियोटिक म्युटंट सेल. जो काही होमोकॅरियोटिक वाईल्ड टाईप सेल होता त्याचं फक्त हेट्रोटाईप होत नाही, फक्त होमोकॅरियोटिक म्युटंट सेलमध्ये एक्सप्रेशन होतं. का तर एक असतो DNA, तो काय असतो, म्युटंट झालेला असतो, आणि दुसरे जे काही असतात ते वाईल्ड टाईप नॉर्मल असतात. इन दिस डायग्राम यू कॅन सी हिअर, दिस इज अ बॅक्टेरियल सेल, दिस इज अ होमोकॅरियोटिक वाईल्ड टाईप सेल, म्हणजे नॉर्मल सेल आहे. त्याच्यात म्युटेशन झालं DNA मध्ये, एखाद्या DNA मध्ये म्युटेशन झालं आणि त्याचं काय झालं, हेट्रोकॅरियोटिक म्युटंट सेल झाला. ओके. पुन्हा त्याचं काय झालं, फर्स्ट जनरेशनमध्ये डिवायडेशन झालं, त्यावेळेला काय झालं, हेटेरोकॅरियोटिक म्युटंट सेल. म्हणजे ज्याच्यामध्ये म्युटेशन झालेलं ते एकीकडे आले सेपरेट होऊन, आणि ज्याच्यामध्ये नव्हतं ते दोन एकीकडे गेले. पुन्हा त्याचं काय झालं, पुन्हा सेल डिव्हिजन झालं, DNA सेग्रिगेशन झालं. म्हणजे इथं DNA काय झाला, 2 होते DNA मॉलिक्युल्स, त्याचं पुन्हा DNA रेप्लिकेशन होऊन त्याचे काय किती झाले, 4 DNA मॉलिक्युल्स झाले. पुन्हा काय झालं, DNA सेग्रिगेशन झालं. म्हणजे DNA काय झाला, सेपरेट झाला. DNA सेपरेट झाला आणि काय झालं, ज्याच्यात म्युटेशन झालेलं ते एका सेलमध्ये गेले, जे वाईल्ड टाईप होते, ज्या DNA मॉलिक्युलमध्ये म्युटेशन व्हायला नव्हतं ते एकाकडे गेले, एका सेलमध्ये गेले, आणि अशी 4 सेल झाले. हे काय झालं, सेकंड जनरेशन. पुन्हा त्याचे काय झाले, DNAचं रेप्लिकेशन झालं, पुन्हा 4 बॅक्टेरियल सेलमध्ये, प्रत्येक सेलमध्ये 4 DNA मॉलिक्युल्स आले. पण जे काही फॉर्म झालेले बॅक्टेरियल सेल होते ते कसे होते, होमोकॅरियोटिक वाईल्ड टाईप, म्हणजे एक नॉर्मल होता, दुसरा होमोकॅरियोटिक म्युटंट सेल, दुसऱ्यात कसं झालं, म्युटेशन झालेलं होता, पुन्हा तिसरा वाईल्ड टाईप, होमोकॅरियोटिक वाईल्ड टाईप, आणि चौथा पुन्हा होमोकॅरियोटिक वाईल्ड टाईप. म्हणजे भलेही पॅरेंटमध्ये DNA मॉलिक्युलमध्ये म्युटेशन झालं असलं तरी जे काही प्रोजेनी आहेत त्यांचे सेलमधले, त्यातला फक्त एकच काय झाला, होमोकॅरियोटिक म्युटंट सेल म्हणून एक्सप्रेस झाला. बाकी सगळे ॲज इट इज काय झालं, त्यांच्यात फिनोटायपिक लॅग झालं, आणि काय झाले ते ॲज इट इज होमोकॅरियोटिक नॉर्मल वाईल्ड टाईप सेल म्हणून एक्सप्रेस झाले. अँड दिस वॉज अ डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन ऑफ फिनोटायपिक लॅग, दॅट इज फिनोटायपिक time required for the phenotypic expression of due to mutation is known as a phenotypic lag due to the DNA segregation. Okay, now towards the second point in time course of phenotypic expression, that is dilution of active gene product. डायल्युशन ऑफ ॲक्टिव्ह जीन प्रोडक्टमध्ये त्यांनी एक्झाम्पल दिलेलं आहे आपल्याला, व्हायरस आणि
बॅक्टेरियाचं. कोणताही व्हायरस एखाद्या बॅक्टेरियाला अटॅक करायचं झालं तर बॅक्टेरियल सेलवर काय असावं लागतात, रिसेप्टर असावं लागतात. त्याच वेळेला ते व्हायरस काय होऊ शकतात, त्या पर्टिक्युलर बॅक्टेरियल सेलला ॲडेर होऊ शकतात त्या रिसेप्टरनी आणि तिथे आपलं जे काही जिनोमिक मटेरियल असतं व्हायरसचं ते इन्सर्ट करू शकतात, ॲब्सॉर्प्शन करू शकतात. लाईक वाज हिअर बॅक्टेरियोफाजेस इन्फॅक्ट द host cells and the absorption of a phage. Bacteriophages means what? The virus which attack the bacteria are known as bacteriophages. That infect the bacterial cell, host cell. Okay. Absorption of the phages to a sensitive bacterial cell occur by means of specific receptor present on the cell wall. मग हे जे काही फाजचं ॲब्सॉर्प्शन असतं ते बॅक्टेरियाला कसं होतं, तर बॅक्टेरियल सेलवर रिसेप्टर प्रेझेंट असतील सेल वॉलवर तरच फाज काय करू शकतो, त्या बॅक्टेरियाला ॲब्सॉर्ब होऊ शकतो. ओके. अ बॅक्टेरियल सेल इज सेड टू बी फाज सेन्सिटिव्ह. फाज सेन्सिटिव्ह म्हणजेच काय, फाजला ज्यावेळेला तो बॅक्टेरियल सेलला अटॅक करू शकतो त्यावेळेला फाज सेन्सिटिव्ह हा शब्द वापरतो आपण. बॅक्टेरियल सेल कधी आपण म्हणणार फाज सेन्सिटिव्ह आहे, ज्यावेळेला त्याच्याकडे रिसेप्टर आहेत त्यावेळेला. आणि जर त्या स्पेसिफिक बॅक्टेरियल सेलकडं फाज रेझिस्टंट कधी म्हणणार, ज्या वेळेला बॅक्टेरियल सेल काय लॅक करणार आहे, रिसेप्टर लॅक करणार आहे कोणासाठी, तर फाजसाठी लॅक करणार आहे, त्यावेळेला त्याला काय म्हणायचं, रेझिस्टंट. म्हणजे सेन्सिटिव्ह म्हणजे काय, रिसेप्टर असेल बॅक्टेरियल सेलवर तर काय होणार आहे, फाज तिथं ॲडेर होणार आणि ॲब्सॉर्प्शन होणार आणि आपलं इंटरसेल्युलर जे काही जिनोमिक मटेरियल आहे ते ट्रान्सफर करणार. आणि रेझिस्टंट सेल कधी म्हणतो आपण, ज्या वेळेला पर्टिक्युलर बॅक्टेरियल सेलकडं काय नसणार आहे, त्या फाजच्या ॲडेरियनसाठी रिसेप्टर नसणार आहे सेल वॉलवर तेव्हा. ओके. वेन अ म्युटेशन कॉजेस, ज्यावेळेला म्युटेशन होतं, लॉस ऑफ रिसेप्टर इन अ फाज सेन्सिटिव्ह सेल अँड द फाज बिकम रेझिस्टंट. म्युटेशन झालं की काय होणार, त्या बॅक्टेरियल सेलकडं काय असणार आहे, रिसेप्टर असणार आहे, पण म्युटेशन झाल्यामुळं काय होणार आहे, तिथला तो रिसेप्टर निघून जाणार आणि फाज सेन्सिटिव्ह सेल होती ती काय होणार आहे, फाज रेझिस्टंट सेल होणार आहे. अँड फिनोटायपिक एक्सप्रेशन ऑफ दिस म्युटेशन इज नॉट इमिडिएट. फाज रेझिस्टंट झाला हे लगेच इमिडिएटली एक्सप्रेस होत नाही बिकॉज ऑफ द प्रेझेन्स ऑफ प्री एक्झिस्टंट रिसेप्टर. जरी ते म्युटेशनमुळे रिसेप्टर गेले असतील तरी प्री एक्झिस्टंट रिसेप्टर त्या सेलवर प्रेझेंट असतात, त्याच्यामुळे फिनोटायपिक एक्सप्रेशन इमिडिएट होत नाही. आणि जे काही रिसेप्टर असतात त्यांचं काय होण्याचं गरजेचं असतं, इट रिक्वायर्स द डायल्युशन ऑफ रिसेप्टर. म्हणजे फाज रेझिस्टंट व्हावं तर काय व्हावं लागतं, तर प्री एक्झिस्टिंग जे काही रिसेप्टर आहेत त्यांचं काय व्हायला पाहिजे, डायल्युशन व्हायला पाहिजे. रिसेप्टरचं डायल्युशन झालं म्हणजेच काय, डायल्युशन झालं म्हणजे कुठंतरी रिसेप्टर जाणार आणि फाज कमी आणि रिसेप्टर पण कमी. मग त्यावेळेला काय होणार, ॲडेरन्सला त्यांना रिसेप्टर शोधू शकत नाहीत फाजेस, त्यामुळे डायल्युशन झालं ड्युरिंग प्रायर टू द म्युटेशन अँड सेल ग्रोथ अँड सेल डिव्हिजन. मग त्यावेळेला काय होणार, दस फिनोटायपिक एक्सप्रेशन ऑफ म्युटेशन इज डिलेड अंटिल इनफ डायल्युशन ऑफ रिसेप्टर दॅट विल नॉट अलाव द फाज ॲब्सॉर्प्शन. डायल्युशन झालं रिसेप्टरचं तर फाजेस खूप असले, रिसेप्टर कमी असले तर त्यांचं ॲब्सॉर्प्शन होऊ शकत नाही. अँड डायल्युशन ऑफ रिसेप्टर युजली रिक्वायर्स टाईम ऑफ. मग हे जे काही रिसेप्टरचं डायल्युशन असतं, प्री एक्झिस्टिंग रिसेप्टरचं डायल्युशन असतं, इट रिक्वायर्स द टाईम ऑफ फ्यू सेल जनरेशन्स अँड देन म्युटेशन इज फिनोटायपिकली एक्सप्रेस्ड. ओके. त्याला पण काय लागतो, फ्यू सेल जनरेशनचं टाईम लागतो आणि मगच त्यांचं काय होतं, फिनोटायपिक एक्सप्रेशन होतं. सो हिअर दे हॅव गिवन द फाज सेन्सिटिव्ह बॅक्टेरियल सेल. हे जे काही पहिली दिली आहे ते फाज सेन्सिटिव्ह बॅक्टेरियल सेल आहे, त्याच्यावर काय आहेत, सेन्सिटिव्ह आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर काय ऑब्वियसली प्रेझेंट असणार आहे, रिसेप्टर प्रेझेंट असणार आहे. ओके. मग त्याच्यामध्ये काय झालं, म्युटेशन झालं. त्यांनी सांगितले तिथे थेरॉटिकलमध्ये म्युटेशन इन रिसेप्टर जीन. म्युटेशन इन रिसेप्टर जीन झाल्यामुळं काय होणार आहे, त्या बॅक्टेरियल सेलमधलं काय जाणार आहे, फक्त रिसेप्टर जाणार आहे, पण प्री एक्झिस्टिंग जे काही रिसेप्टर आहेत ते ॲज इट इज असणार आहेत. ओके. मग फर्स्ट सेल जनरेशनमध्ये काय होणार आहे, फाज म्युटेशन जरी झालं असलं रिसेप्टर सेल जीनमध्ये तरी पहिल्या जनरेशनमध्ये काय होत नाही, ते एक्सप्रेस होत नाही. ओके. नेक्स्ट जनरेशनमध्ये पुन्हा तेच एक्सप्रेशन ऑफ दॅट रिसेप्टर प्रेझेंट असतात, प्री एक्झिस्टिंग फक्त त्यांचं डायल्युशन होतं, त्याच्यामुळे ते ॲब्सॉर्ब करू शकत नाहीत आणि पुन्हा त्यांचं एक्सप्रेशन होत नाही. पुन्हा थर्ड जनरेशनमध्ये पण तेच एखाद्या सेलमध्ये एक्सप्रेशन होतं अँड दॅट इज अ
डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन ऑफ फिनोटायपिक लॅग ड्यू टू डायल्युशन ऑफ ॲक्टिव्ह जीन प्रोडक्ट. आणि ॲक्टिव्ह जीन प्रोडक्ट कोणता होता आता? रिसेप्टर होता फाजसाठी, आणि त्याचंच डायल्युशन झाल्यामुळं लॅग म्हणजे फिनोटायपिक एक्सप्रेशनमध्ये काय होतं? डिले होतं, लॅग होतं. ओके. नाव third is the accumulation of new products. Here they have given the example of histidine D protein. Okay, and this histidine D protein, any cell it requires a protein for its growth. When a mutation causes gain of function, जेव्हा एखादं म्युटेशन होतं आणि त्याचं गेन ऑफ फंक्शन होतं, इट मे टेक some time for a synthesis and accumulation of new product to display the new phenotype. एखाद्या सेलमध्ये म्युटेशन जरी झालं तरी त्या सेलचं एक्सप्रेशन लगेच होत नाही. इट रिक्वायर्स सम टाईम फॉर सिंथेसिस ऑफ द न्यू प्रोडक्ट, म्हणजे सेल्युलर मटेरियल जे काही सिंथेसिस होणार आहे त्याच्यासाठी, आणि ॲक्युम्युलेशन ऑफ द न्यू प्रोडक्ट, अँड देन इट विल डिस्प्ले द फिनोटायपिक एक्सप्रेशन. व्हेन अ म्युटेशन कॉजेस ॲक्टिवेशन ऑफ हिस्टिडीन डी प्रोटीन, द सेल बिकम हिस्टिडीन पॉझिटिव्ह. एखाद्या म्युटेशनमध्ये ॲक्टिवेशन ऑफ हिस्टिडीन डी प्रोटीन झालं तर ती सेल काय होते? हिस्टिडीन पॉझिटिव्ह होते. ओके. पण द हिस्टिडीन डी एन्कोड द एन्झाईम प्रोटीन इन्व्हॉल्व इन द फायनल स्टेप ऑफ हिस्टिडीन बायोसिंथेसिस, अँड द हिस्टिडीन पॉझिटिव्ह phenotype is displayed only when the sufficient functional histidine D protein has been accumulated to satisfy the cell requirement of histidine. कधी हा एक्सप्रेस होणार आहे फिनोटाईप? ज्यावेळेला सफिशियंट अमाऊंट ऑफ हिस्टिडीन पॉझिटिव्ह प्रोटीन्स सेलमध्ये ॲक्युम्युलेट होतील, सिंथेसाइज होऊन, त्याच वेळेला काय होणार आहे? 2-3 जनरेशननी त्या सेलमध्ये काय होणार आहे? तो फिनोटाईप डिस्प्ले होणार आहे. ओके. Here we have completed the phenotypic separation. Thank you.